हे माझे वाघ्या शेरू पण खातात. लाईट लाव लाईट. टेन्शन नसेल तर जगायचं कसं माणसाला याचं टेन्शन खायला बाहेरची आंबट असते ना, मला जमत नाही. टॅमॅटो आमच्याकडे झोपायची पद्धत बघा शेरूची. पूर्ण गोधडीवर चादरीवर शेरूने कब्जा केला नाही, कुणाच्या बाबाला अगदी साईडला करून टाकलं नाही आणि गाढ झोपेत आहे. हा बघा, आणि तो वाघ्या बघा. इथे सगळं अंतरलेलं आहे, पण जमिनीवर जाऊन झोपलं आहे. मला वाटतं त्याला गरमी होते म्हणून. आम्ही आता भरपूर हसलो हे सगळं बघून. इकडे बघा. वेट, आम्ही पिझ्झा ऑर्डर करतो. एक मिनिट अरे लोकेशन टाकलं डायरेक्ट. हे माझे वाघ्या शेरू पण खातात. 5 पिझ्झा येणार, तुम्ही 5 येणार का? तुमच्यातला एक तुकडा शेअर कराल ना त्यांना ना, कुणाल बरोबर ना. श्रीजी, आपण श्रीजी पर्यंत झाली झोप झाली का? माझा शेरू बघा अजून झोपलेला नाही. रील्स वरून टाक. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार अरे आणि लाईव्हच टाक ना. खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या हा कॉल करेल तो. चॅनलमध्ये. आमच्याकडे बोबम बघा, पोरी आल्यात, पूर्ण घर आमचं भरलेलं आहे. आणि ते आता ना थोडीशी थांबा का जरा करू दे, छोटीशी पार्टी ना आमची चाललेली आहे. आम्ही सगळे बसलोय आणि काहीतरी त्या मुलींना ऑर्डर करतात, म्हणजे सगळे जर असे पैसे काढून. आणि माझ्या केसांना कलर लावायचा आहे. हे बघा किती पिकलेत केस, त्याच्यामुळे अशी मी केस खुल्ली ठेवून बसलेली आहे. करिश्मा आले ना, ती मला कलर लावून देणार आहे, मला आणि कुणाच्या बाबांना पण. तर त्यांचं काय काय चालू आहे म्हणून. आणि वाघ्या शेरू झोपलेला अजून काय उठले नाहीत दोघं जण. शेरू तर गाढ झोपत आहे, वाघ्या पण गाढ झोपेमध्ये. बघूया आता, हे जरा लावून घेते. कुणाचं काम चालू आहे मागे, ग्राफिक डिझाईनचं काय काय करतोय तो. झालं? इकडे या पैसे मोजायला. झाले जमा किती झाले? मला द्या ना थोडीशी. बघ मामाने दिले. 2 2 रुपये. 1 रुपया वाघ्याचा, 1 रुपया शेरूचा. शेरूचा दे 2. तुला 2 रुपये दे, वाघ्या शेरूचा 1 1. सगळ्यांमधले थोडं थोडं त्यांना आणि मामाला मी झोपलो होतो की हा झोपलेला. तर व्हिडिओ शूट केलेला आहे शनिवारी. म्हणजे शनिवारी दुपारच्या नंतर कुणालच्या बाबांना सुट्टी होती, त्याच्यामुळे ते घरी होते आणि आराम चालला होता. आज करिश्माला बोलवलं होतं, म्हणजे श्रद्धा आली होती आदल्या दिवशी राहायला. करिश्माला आदल्या दिवशी जेव्हा फोन आला तेव्हा मी तिला सांगितलं होतं ये म्हणून भेटायला, कारण बरेच दिवस झाले ती भेटली नव्हती मला. ती आली ना की घरातलं वातावरण पूर्ण चेंज होऊन जातं, म्हणजे एकदम पॉझिटिव्ह एनर्जी ना येते घरामध्ये. अगे उठ बेटा, पिझ्झा खायचा. पिझ्झा उठ बेटा, पिझ्झा खायचा ना, पिझ्झा खायचा ना. ताईने पण पिझ्झा ऑर्डर केलाय. बबू उठ बेटा. निनी नाही होते, आमची शेपटी तेवढी हलते. ही बघा शेपटी तेवढी आमची हलते. उठ बेटा, उठा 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 उठा. बघा शेपटी हलते आमची. उठ बच्चो, चला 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 पिझ्झा खायचा. पिझ्झा झोपेत आहे. आणि हा बघा, हे बघा चालत देते. झाली झोप काढून. वागी शेरू, वागी कुठे? वागी झोपली आमची. ए शेरणी इकडे बेटा, हे बघतात तुला. शेरू शेरू, चला चहा ठेवायचा आहे. पुराला चाललाय दूध आणायला. तो बघा निघाला दूध आणायला. बबू पिझ्झा खायचा. पिझ्झा पिझ्झा. तू पिझ्झा खाणार बबू? झोपत आहे अजून. तर काल व्हिडिओ नव्हता आला. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या की ताई तब्येतीची काळजी घ्या म्हणून. तर ठीक आहे, माझी तब्येत आता, घरातलं वातावरण तुम्हाला माहिती आहे सध्या कसं चालेल, त्याच्यामुळे कुठेतरी म्हणजे निराशा डिप्रेशनसारखं थोडंसं झालं होतं. आणि म्हणजे नव्हतंच मला बरं वाटतं, त्याच्यामुळे चला एक दिवस आपण आराम करूया. आणि इथे मुलींना बोलावल्यानंतर छोटीशी पार्टी म्हटलं करूया, तेवढंच म्हटलं आपल्याला बरं वाटेल. तर इथे त्यांनी डॉमिनोजमधून पिझ्झा मागवलेला. ऑफर त्या चेक करत होत्या फोनमध्ये, आणि तुम्हाला खरं नाही वाटणार,
200 रुपयामध्ये हे सगळं आलेलं आहे. 5 पिझ्झा 200 रुपयामध्ये, म्हणजे 199 मध्ये. म्हणजे सगळ्यांनी पैसे काढले होते, 50-50 असे करून सगळ्यांनी पैसे काढले आणि मग असं एकत्र मिळून हे पिझ्झा मागवला. आणि आता इथे वाटणी चालली होती, म्हणजे कोणाला किती पीस ह्यावरून पण सगळं चाललं होतं. म्हणजे एक प्रकारे हसून हसून ना आमची अगदी पुरेवाट झाली होती, इतकी मजा आली होती. खाण्याचं काही नसतं, पण जे आपण म्हणजे एकत्र मिळून जो आनंद आपण घेतो ना, ती गोष्ट महत्त्वाची. तर इथे सगळ्यांना पिझ्झा वगैरे ना म्हणजे डिवाईड करून दिला बोप्यानी आणि कुणालच्या बाबांनी. आणि सगळ्यांना आवडला. पिझ्झा पण छान होता. वाघ्याने शेरवाने ह्यांना पण थोडं थोडं दिला होता, जास्त नाही दिला, थोडा थोडा दिला होता. पण करिश्मा तिला की नाही पिझ्झा भरपूर आवडतो, म्हणजे हे असले प्रकार आहेत ना तिला खूप आवडतात. चायनीज, पिझ्झा, बर्गर. आता हल्लीच्या मुलांना माहिती ना तुम्हाला या सगळ्या गोष्टी आवडतात. तर ते सगळं चालू होतं आणि पिझ्झा वगैरे खाऊन झाला. आणि त्यानंतर केसांना कलर, म्हणजे त्या मुलीत जाऊन घेऊन आला कलर वगैरे. आणि म्हणजे कुणालच्या बाबांना आणि मला लावून दिला. श्रद्धाने लावला कुणालच्या बाबांना आणि मग करिश्माने मला लावून दिला. खूप गुणी मुली आहेत, आल्या की सगळं वातावरण घरचं चेंज होऊन जातं. आणि वाघ्या आणि शेरू यांच्यावरती खूप जीव आहे यांचा. आल्या म्हणजे ते दोघं पण त्यांना सोडत नाही, दोघींना पण आल्या की. तर त्यांना मी ती जाणार होत्या दोघी पण 5 वाजता, तर त्यांना मी थांबवलं की नका जाऊ, आपण पावभाजी वगैरे बनवूया घरामध्ये ना. सकाळी कुणालच्या बाबा म्हणजे गेले ना तेव्हा येताना सगळं घेऊन आले होते, भाजीपाला वगैरे. तर मी थांबवलं मग त्या दोघींना पण. आणि मग इथे पावभाजी तयारी केली. म्हणजे भाज्या वगैरे ना, फ्लावर, मटार, फरसबी वगैरे सगळं उकडून घेतलं कुकरमध्ये आणि त्यात 2-3 बटाटे पण टाकली होती. आणि ते मी तयारी करायला घेतली. काय झालं, मी रेसिपी शूट करत होती आणि मध्येच काहीतरी शूटिंग करता करता एकदम पूर्ण ती क्लिप आहे ना ब्लॅकसारखी झाली. त्याच्यामुळे थोडंसं माझं ना कट झालं, म्हणजे जी रेसिपी मी शेअर केली होती ना ती. तर थोडंफार म्हणजे मी कशा पद्धतीने करते हे मी आज तुमच्या शेअर करते. तर कढईमध्ये मी अगोदर तेल टाकलं होतं, त्यात कांदा टाकला आणि आलं लसूणची पेस्ट टाकली आणि तमालपत्र टाकले होते. आणि कांदा चांगलासा लालसर झाल्यानंतर त्यात मी तिखट मसाला, पावभाजीचा मसाला हे सगळं टाकलं. खडे मसाले टाकायचे पावभाजीमध्ये, चवीमध्ये खूप फरक पडतो. एकदम पावभाजी टेस्ट आहे ना बदली होऊन जाते. तर चांगला कांदा वगैरे सगळं मॅश झाल्यानंतर इथे मी टाकलेलं आहे टोमॅटो. आता इथे कांद्याचं प्रमाण जास्त घेतलं ना पावभाजीमध्ये की पावभाजी आपली खूप छान होते. काही जण पावभाजीमध्ये टोमॅटो प्युरी करून टाकतात, पण मी इथे प्युरी करून टाकत नाही. कारण आपण जर का टोमॅटो वाटून टाकले तर ते खूप अशा आंबट लागते पावभाजी, आणि आंबट नाही आवडत आमच्याकडे. त्याच्यामुळे असे बारीक बारीक कटिंग करून टाकते आणि नंतरला मॅशरने चांगलं असं मॅश करून घेतलं ना की सगळं म्हणजे एकजीव होऊन जातं सगळं मसाला तो. नंतर त्यात मॅश करून झाल्यानंतर तिखट मसाला अगोदर टाकला होता, हळद आणि मीठ वगैरे सगळं चवीप्रमाणे टाकलं. पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं मॅश करून घेतलं. तर आणि नंतरला मग मॅश करून झाल्यानंतर जी भाजी मॅश करून ठेवली होती श्रद्धाने, म्हणजे आता हे सगळं एकटीने मी नाही केलेलं, त्या मुलीने पण मला मदत केली होती. माझं थोडंसं काम होतं म्हणून मी बाहेर पण गेले होते, त्याच्यामुळे त्या क्लिप शूट करायच्या राहून गेल्या. आणि नंतर ही उकडलेली बघा भाजी टाकलेली आहे. म्हणजे बाहेर आपण बघा बनवतो तव्यावरती बनवतो, स्ट्रीट पावभाजी असते ती, आणि घरची पद्धत बघा थोडीशी वेगळी आहे. तर अशा पद्धतीने मी करते पावभाजी. आणि मॅश करून झाल्यानंतर सगळं एकजीव करून घेतलं व्यवस्थित सगळं. जर का कोणाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये वरून अमूल बटर असतं ना ते पण टाकू शकता, पण मी पावभाजी करताना अमूल बटर नाही टाकत. तर पावभाजी जेव्हा आपण खायला बसतो त्यावेळेस वरून अमूल बटर मी टाकते, त्याच्यामुळे जी टेस्ट आहे ना अजून भारी येते. तर इथे सगळं व्यवस्थित सगळं बघा एकजीव करून झालं. आणि नंतर कुकरला बघा चिपकलेलं असतं की नाही, त्यात म्हटलं वेस्ट नाही करायचं म्हणून त्यात थोडंसं पाणी टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मग त्या पावभाजीमध्ये ते पाणी टाकलं. आता तुम्हाला ही थोडंसे म्हणजे पातळची वाटत असेल, पण ते एक 4-5 मिनटं अशी चांगलीशी एकजीव करून घेतली ना गॅसवरती, शिजून घेतल्यानंतर ती मस्त अशी घट्ट होऊन जाते. आणि नंतर त्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि एक 5 मिनटं स्लो गॅसवरती, म्हणजे उकळी आल्यानंतर स्लो गॅसवरती 5 मिनटं शिजवून घ्यायची. छान अशी घरच्या घरी पावभाजी आपली छान प्रकारे अशी तयार होते. तर इथे पावभाजी शिजत ठेवली मी आणि मग भोप्या जाऊन पाव घेऊन आला बेकरीतून. आमच्या इथे ना जवळच बेकरी आहे पोईसरला, त्याच्यामुळे म्हणजे बरं पडतं, स्वस्त पडतात पाव वगैरे. आणि कुणालच्या बाबांनी इथे कोशिंबीर वगैरे म्हणजे कांदा वगैरे ते कटिंग करून घ्यायला सुरुवात केली. तर कांदा टोमॅटो कापून सगळं मिक्स केलं, त्यात थोडंसं चाट मसाला टाकलेला आहे, थोडंसं मीठ टाकायचं आणि
आवडत असेल जास्त आंबट तर त्यात लिंबू पण तुम्ही टाकू शकता, थोडीशी कोथिंबीर. तर इथे चाट मसाला टाकला होता ना म्हणून मी लिंबू नाही टाकला ना, तर मग चाट मसाल्यामध्ये पण आंबटपणा असतो त्याच्यामुळे मग खूप आंबट लागतं मग. तर हे अशा प्रकारे आपला सलाड पण बघा तयार झालेला आहे. आणि जोडीला जर का पापड आपण ह्याच्यामध्ये फ्राय केले किंवा भाजले ना खाते वेळी तर अजून भारी लागते पावभाजी. आता बाहेर बघा आपण जातो खायला तर त्यात पापड वगैरे देतात ती लोक खायला, म्हणजे भाजून देतात. तर इथे पावभाजी बघा आपली रेडी झालेली आहे. 5 मिनिटच मी शिजवली, जास्त नाही. इथे कुकरमध्ये भाग्या आणि शेरू यांच्यासाठी थोडासा भात पण मी लावला होता, कारण पाव त्यांना आवडतात पण जास्त देत नाही मी. आता खायला बसलो का दोघंजण खायला येणार पाव, कारण त्यांना ते घीचा किंवा बटरचा बघा वास जातो ना, त्याच्यामुळे मग घी बटर म्हटलं का ते आवडतं पाळीव प्राण्यांना, पण आम्ही त्यांना जास्त देत नाही. तर इथे सगळं आटपून झाल्यानंतर मी घर सगळं क्लीन करून घेतलं आणि कुणालच्या बाबाने घेतले ते पाव शेकायला. थोडंसं आता हल्ली बोलत नाही ना, काय काय बोलत नाही, काय बोलायचंय, बोला ना, जेवढं आहे तेवढंच बोला. टेन्शन भरी जिंदगी ना. टेन्शन नसेल तर जगायचं कसं माणसाला असं टेन्शन असलं का थोडंसं असं चांगलं चांगलं बनवून खायचं ना, मग फ्री ऑफ द चार्ज. टेन्शन घालवायचं कसं तर चांगलं बनवायचं खायचं, आपण पण चांगलं मुलांना बोलवायचं, मुलांमध्ये दिवस घालायचा. या माझ्या शेरू बघा त्याच्या बसले शेरू किचनमध्ये, काय बघा हे किती बसलेलं आहे, कारण आम्ही दोघं पण किचनमध्ये ना म्हणून. तर आता ही भांडी जरा आवरून देते. तर सगळं बघा किचनचं काम करून झालं आणि इथे मी सर्वांना जेवायला वाढायला घेतलं. आणि आत्ता तुम्ही पावभाजी बघा, मग अशी तुम्हाला अशी पातळसारखे वाटत होते ना, आत्ता त्या पावभाजीचं हे बघा किती म्हणजे घट्टपणा आलेला आहे. थोडीशी बघा गार झाली ना की ते आपोआप घट्ट होऊन जाते. आणि ते शेकलेले पाव, थोडंसं सलाड आणि ही पावभाजी आपली, आणि त्याच्यावरती अमूल बटर टाकायचा. एकदम खायला भारी, घरच्या म्हणजे घरची पावभाजी. तर आमच्याकडे बाहेरची पावभाजी आवडतच नाही जास्त करून कोणाला, म्हणजे घरच्या घरी बनवली ना की सगळेजण अगदी आवडीने खातात. किती स्टार द्याल सांगा, फीडबॅक द्या. माझ्यावर 5 स्टार. 5 स्टार. मग 5च असतात ना आता. 10 पैकी. अच्छा 10 पैकी 10 मग. पाचच असतात. खवडी नको ना. भाजी अर्धी पावती. चांगली झाली भाजी. एक नंबर. जास्ती नाही टाकायची बघ बाबा. किती घेतले, चांगले झाले बोलतोय, बघ किती घेतले. हा घरातच भाजी चांगली होते. मला तर घरात बरं वाटतं खायला. बाहेरची आंबट आंबट असते ना, मला जमत नाही. बाहेरच्या ह्याच्यात टमाटर जास्त. टॅमॅटो जास्त टोमॅटो टाकतात. जास्त असतो त्याच्यामध्ये. हे भोपळ्याने दाढीकडे पण जरा कसा वेगळाच दिसतो ना. माणसासारखा. म्हणजे भूत वाटतं. ते मामीवरली दाढी नाही काढायला पाहिजे होती आणि तू बोलते हे शेरू पण तुला मस्का लावतोय, त्याला पाव घाल. अरे, लोकांना पण इकडची हा, ठेवली तो भाजी बघ होती. तो बघ लोकांना पण अक्का दिला. तर तो थोडा थोडा घाल एक. हे माझा अर्धा पाव ह्याने. आणि जेवून झाल्यानंतर करिश्मा आणि श्रद्धा घरी जायला निघाला, कारण उशीर झाला होता, कारण 9 वाजून गेले होते. म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही निघा आता. आणि जाते वेळी पण त्यांचं काय प्लॅनिंग चालू होतं की मामी आपण असं करूया तसं करूया, त्यांचं काय काय म्हणत होत्या. तर चला ताईनो, आता व्हिडिओ आजचा मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. आणि आत्ता या मुली काय प्लॅनिंग करतात ते पण तुम्ही ऐका. साडीवरती साडी नको, ड्रेस. ना ड्रेस घाल एकदम. Beach वरती साडी नेसून. सोबत ते प्री मॅच नाही, प्री वेडिंग शूट. प्री वेडिंग शूट. वन पीस असतं एवढं मोठं गाऊन सारखं असं घाला. मग ते फोटो मग मामांना आपण मस्त एकदम शर्ट बिट मामा उचलून गेली तर मामा पडतो. बाय बाय. हा चल.